सावंतवाडीतील मोती तलावात असलेल्या मगरीने काही वर्षांनंतर पुन्हा आपले अस्तित्व दाखवून दिलं आहे। येथील हॉस्पिटलच्या समोर फुटपाथवर फिरणाऱ्या मगरीला येथील युवकांनी जेरबंद करून वन विभागाच्या ताब्यात दिलं। ही घटना काल रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली। सुमारे 3.5 फूट ही मगर होती। यासाठी शहरातील युवक देव्या सूर्याजी, संदीप निवळे, शुभम बिद्रे, अर्जित पोकळे, भिकाजी राऊळ, वसंत पडते आदींनी सहकार्य केले। दरम्यान ती मगर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली अशी माहिती सावंतवाडी वन विभागाचे उपवन संरक्षण समाधान चव्हाण यांनी दिली।